नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण बनवणार आहोत आंब्याचा रायता। तुम्ही आता म्हणाल की आंब्याचा रायता बनवायचं तर हा आता कुठे चाललाय। विषय असा आहे की कोकणामध्ये आपल्या हापूस आंबे भरपूर प्रमाणात मिळतात, पण जी खरी आंब्याच्या रायत्याची चव असते ती रायवळ आंब्यापासून मिळते। तर त्या आंब्याचा रायता एकदम मस्त होतं। तर आम्ही आता आमच्या बागेत चाललो आहे। सध्या आपल्याकडे काय परिस्थिती आहे की रायवळ आंब्यांची झाडं कोण ठेवत नाही, शक्यतो जास्त करून तोडली जातात आणि हापूस आंब्यांची लागवड केली जाते। तरी देखील आम्ही आमच्या बागेत 4 ते 5 रायवळ आंब्यांची झाडं ठेवलेली आहेत आणि प्रत्येकाचा उपयोग हा वेगवेगळा आहे। म्हणजे काही झाडं आहेत त्यांच्या आंब्यांचा रायता चांगला होतो, काही आंबे हे लोणच्यासाठी एकदम बेस्ट आहेत आणि काही आंबे आहेत ते खारात घालण्यासाठी, म्हणजे आपण पावसाळ्याच्या सीझनमध्ये खातो खारातले आंबे। तर अशी प्रत्येक झाडाची वेगवेगळी अशी आंब्यांची व्हरायटी आहे। तर आम्ही आता तिकडे चाललोय, बघूया किती आंबे मिळत आहेत ते। पिकलेले आंबे पडलेले असतात, म्हणजे आम्ही लहान असायचो त्यावेळी वादळ वगैरे झालं की सकाळी सकाळी जाऊन आंबे निवडायचो, पण आता आम्ही डायरेक्ट काढून आणतोय। पिकलेले मिळाले तर मस्तपैकी रायता बनवणार आणि मिळणार हमखास, कारण कालच जाऊन आलोय आम्ही, आंबे होते झाडावर। तर चला आता आजच्या भागात आपण आंब्याचं रायतं कसं बनवतात ते बघूया। संध्याकाळचे 4 वाजलेत आणि अजूनही ऊन आहे जबरदस्त। आणि इकडे वेद आणि पुढे चाललाय कुमार। आम्ही सड्यावरून चाललोय कारण आमची बाग सड्यावरच आहे, थोडीशी खाली, आणि जरा थोडंसं जंगलातून जावं लागतं। भरपूर मजा येते। पपल्याची चप्पल तुटली, मुंबई रिटर्न हा माणूस आमचं यो। पपल्या येता चप्पल लाव का? एक नंबर, भारी, सॉलिड। पपलो शिकलो मरे रानात फिराक। चला, ही आमची वाट असा रानात ना जाऊची। गोल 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 वळणा। आम्ही आता आमच्या बागेत येलो। तर आमच्या बागेत आम्ही 4-5 झाडं ठेवलं, पण त्याच्यातले 1-2-3च झाडं फक्त धरलेत। ए बाटली आणि घे, धर, हे घे। अरे माका उतराक जागा खाया। ह्यो एक आंबो असा, पण ह्यो यावेळी धरलेलो नाही, काहीच नाही। हा, ह्यो एक आंबो असा, हे बघा। तर ह्यो आंबो असा, या आंब्याच्या खाली बघा पेर पडलेलं असा, हे बघा। हे चांगले मस्तपैकी असे पिकलेले आंबे असतात, पण ह्यो आंबो होतो ह्यो लोणच्यासाठी चांगला आहे ना रे। हे आंबे थोडेसे घेऊया का पिके? आणि हे बघा, हे बाकीचे कच्चे आंबे असतात धरलेले। ह्यो आंबो लोणच्यासाठी एकदम बेस्ट हा। आणि रायता वगैरे आम्ही याचा अजून बनवला नाही, पण लोणच्यासाठी आमका एकदम बेस्ट वाटलो आणि भरपूर धरलेलो असा आंबे बघा। तर आम्ही हे आता पडलेले आंबे उचलतो। त्याच्यानंतर ह्यो एक आंबा पुढचो, या आंब्याच्या खाली देखील पडलेले असतात। मगाचा आंबा तुम्ही बघितलास तर तो जरासो गोलट होतो, ह्यो जरासो असं लांबट असा पण छोटो असा। ए ह्यो आंबो कसो गोडा, पपल्या खाऊन बघ, कुमऱ्या खाऊन बघ। तर हे थोडेसे पडलेले आंबे असतात। ह्यो चांगलं नाही रे, माका वेगळं दे, आम्ही आतलं टाकतो। तर आता ह्यो आंबो टेस्ट करून बघतोय मी कसो हा तो। एका धुची बिची काही गरज नसता, आम्ही असेच खातो। मस्त अरे, सॉलिड गोडा। खाऊन बघितलं। तुफानी असा आंबो बघा, मस्त। या आंब्यात सहसा ना कीड वगैरे होत नाही। हे आंबो पण याच्यासाठी बेस्ट हा, मी पहिल्यांदा ट्राय केलाय। हे चांगला होता रायता।
ह्याच्यावरचे आता 5-6 पिके भेटलेत आमका, तर ते आम्ही हे घेतलो आणि त्याचा रायता करतलो. मस्त आंबे गोड. तर मी आंबो खाते आणि आता पुढच्या कलमावर जाऊया, पुढच्या आंब्यावर. हो बघा कसं आंबो होतो मस्त. हापूस आंब्यापेक्षा ह्याची चव लय आवडतं माका आणि याच्यामध्ये जास्त किडी वगैरे नसतात. म्हणजे असा आमचा तरी अनुभव असा, अजून पण कधी तसे बघितलं नाही. पण मस्त आहे. पडलेलेच आंबे आम्ही डायरेक्ट खातो. चल पप्पू. तर पप्पू आमचं चाललेलं असा मुंबईवर नाही इलो खास मजा करू. अजून 4-5 दिवस असा एन्जॉय करता गावात आणि आज ते का रायता करून घालतो. इकडे व्हाळात अजून एक आंबो असा, त्याची पण आपण चव बघूया. पप्पू पेजर जरासं इकडे व्हाळ्यात जाऊचं लागता. ह्या दगडावर ना पाणी असा तर एक नंबर. भेटलो रे पिको गावलो. चला आता काय हळूहळू सावकाश. आता आपण ह्या आंब्याची चव बघूया. याची पण साईज मगासारखीच असा. वाव कलर बघा तुफानी. आणि ही ती बिटकी ही जंगलात तशी असल्यामुळे एकदम पूर्ण ते का बांधा बिंदा लागलेला असा. तरी पण आंबे भरपूर आहेत त्याच्यावर आणि बहुतेक आंबे सर खाली पडलेले आहेत. मी तुमका झूम करून दाखवतोय. हे बघा पप्पू जाते घेऊन ये जा. हे सगळे व्हाळात आंबे पडलेले असतात खाली. तर आता मी पप्पूक पाठवतो. आता नेक्स्ट आंब्याची चव. यो व्हाळावरचा आंबो असा. आता ह्याची चव कशी आहे ती बघतोय मी. अरे आधी सांगायचा नाही. बेकार आंबट असा बेकार. यो आंबो लोणच्याक एकदम बेस्ट हा. म्हणजे गावठी आंब्याचा लोणचा करतात ना त्याच्यासाठी एकदम बेस्ट आंबो असा यो. आणि कोणाक ताप काढूचो असा तरी पण एक नंबर आंबो यो. मी काहीच नाही रे. आणि थोडंसं हे लागता. आपण काय बोलतो रे कुमार, ढिका सारखं. म्हणजे तो आंब्याचा डिंक असता ना तर तो जरा सो घशाकडे जरा सो लागता. त्याच्यामुळे जरा खाताना बेकार वाटतं. पण यो लोणच्यासाठी बेस्ट आंबो. आंबे निवडता उरलेले होते तर ह्याचे आम्ही आंबे काढतलो नाही. वरती बघा किती आंबे आहेत ते. ही एक फांदी आहे ही पूर्ण आंब्यानीच भरलेली असं. हे बघा म्हणजे एका फांद्या एक 10 आंबे असत. वाव. हा अरे हे चल इथून जाऊया. काय का रायते कसे होय आज थोडेसे आंबट. तर आम्ही हे पण आंबे घेतलो जरासे एक टेस्ट चेंज साठी. रायत्यात जरासे मिक्स फ्लेवर टाकू आंबट आणि गोड. तू काय पाण्यात डुबका घाललेलो अरे. आंबे निवडते पपल्या ते काय. आंबे निवड चांगले चांगले निवड नाही ते किडलेले निवडशे ते का डाग पडलेलो. नरम आंबा तो टाकून दी. पप्पूक आम्ही ट्रेन करतो. तो 5 वर्षांनी गावा गेलेलो असा होय ना पप्पू. हळू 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 सावकाश सावकाश सावकाश. पपल्याक आंबे कसे निवडायचे खयचे आंबे कशासाठी बेस्ट असतात तर आम्ही ते आतापासून देतो ट्रेनिंग. चला आता आमचे 3 आंबे टेस्ट करून झालेत. अरे परत तुटलाय चप्पल. दुसरी तुटली. अरे कपाळ रे तुझा. चल तू ये चप्पल घेऊन आम्ही तो परत चलतो पुढे. हा पपल्याचा तुटला चप्पल आणि आता आम्ही चाललो पुढच्या आंब्यावर. तर त्या आंब्याची टेस्ट बघूया. येतो आमच्या माग नाही आहे. आता आम्ही चाललो अजून एका व्हाळातल्या आंब्यावर. पत्तेरो असा पूर्ण. पपल्या सावकाश ये रे. शॉर्टकट ये. पपल्याकडे सगळा सामान असा दिलेला आणि हैसर व्हाळात एक अजून आंबो असा. आता त्या आंब्याची चव बघूया कशी आती. लय पडल्यात. हे बघा ह्यो आंबो जरासो बटलो असा. बटलो म्हणजे बुटको आंबो. हे बघा आता ह्याची चव बघूया. हे लय पडलेत आंबे खाली. हे बघा वाव. ह्यो आताच पाडलेलो काय रे. हा यो एक असा.
तर आता मी ह्या आंब्याची चव बघतोय. हे बघा, आंबावरती धरलेलो असा मस्तपैकी तुफानी धरलो. अरे यो आता थर्ड नंबरचा आंबा मी चेक करतोय. आम कुंबऱ्या यो पण लय आंबटा. फुल आंबटा फुल. त्या खाऊ नको रे. यो माझ्या मते ना खारात घालूक बेस्ट आहे आंबो. यो आंबो खारात घालूक एक नंबर आहे. म्हणजे असो रानूस चव येतं आमच्याकडे. रानूस चव म्हणतात. म्हणजे जरा असो खट्टो मजा येतं पण खाऊक. टाकून देते मी. नाही घ्यायचे. आता पप्पू आंबो टेस्ट करता. कसं हा मस्त आंबट आहे. आंबट आहे एक नंबर. चव कशी आहे. आंबट आंबट. आणि कशी काय वेगळी लागत नाही याची. नाही काही कळत नाही वाटतं. फक्त आंबट चव लागली. तर ह्याचं पण आम्ही घेतलं सॅम्पल म्हणून. हे जमा करूया यायचे रे आंबे. कुमार काढ. कशाला. हे आमच्याकडची सिनरी बघा. मस्त असा पाणी असा स्वच्छ एकदम पाणी क्रिस्टल क्लिअर एकदम. खालचं तळ पण क्लिअर दिसतं. ह्या बघा अजिबात घाण नाही. फक्त काय पत्तेरी असत ती. वाव. आणि इकडची सिनरी बघा. बघ मासे बघ. तुफानी. होय खैत रे मासे. और ये देखो ये है बेडूक. इसको बोलते हैं बेडूक. आता आम्ही अजून एका आंब्याकडे चाललो. त्याचं करंदा बघा कशी पिकली होती. वाव गोड असत काय रे. हे बघल्या बघ करवंदा. अरे खा. कशी आहेत. गोड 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 आहेत. मध्येच थोडीशी करंदा गावली. उया कशी लागतात ती. गोडत एक नंबर. आता आम्ही इलो फायनल आंब्याकडे. तर ह्या आंब्याखाली बघूया का असं. आता ह्यो एक असा आंबो पडलेलो पण थोडंसं खराब असा. आणि याचा कलर चांगला नाही. ह्यो रायत्यासाठी एक नंबर आंबो असा. ह्यो एक पडलेलो असा. वा ह्यो चांगलो असा. अजून एक खया. हे बघा ह्यो एक असा पडलेलो पण ह्यो पण खराब झालेलो असा. 5-6 आंबे पडलेत खाली. खया. हां अरे ह्यो चांगलो आहे मरे आंबो. ह्यो बघ एक नंबर. तर ह्यो आंबो मी टेस्ट करतलोय आणि बघूया कसं हातो. पप्पू आमच्या हाताखाली ट्रेनिंग घेता आंबे कसे काढायचे. हां बरोबर. वड ते सगळे वड. वड सगळे त्या बरोबर त्या ब्लेडमध्ये अडकव. हे पाडतलो आंबे. हां थोडेसे कच्चे असतात ते. हे 3-4 दिवसात पिकतात. पण आमका मकासपासून पिके आंबे गावले आहेत खाली पडलेले. ए पडतलो त्याचा आम्ही रायता करतलो. अरे सेंटरला गी तो घळाचा सेंटर आहे ना. थंयसर ब्लेड हा. हां नवीन शिकाऊ माणूस असा. अंडर ट्रेनिंग असा. हां होय आता टाक. काढूचे ना त्याच्यात टाक. नवीन ट्रेनिंग. हां टाक पिशवीत टाक. आम्ही एवढी मोठी पिशवी घेऊन येलो. आमकाडला काय जास्त आंबे गावतात. पण घराकडे अजून एक असा आंबो. तर त्या आंब्याक बघूया किती गावतात ते. इकडे कुमार आणि वेद आंबे काढतात. तर आमका ह्यो एक आंबो मिळालो. चांगलो असा पिकलेलो. तर आता मी ह्याची टेस्ट करतोय. आणि ह्यो रायत्यासाठी चांगलो आहे की लोणच्यासाठी तो तुमका सांगतोय. मस्त अरे कुमार मस्त. एकदम प्रॉपर पिकलेलो नाही पण गोड आहे चांगलो. आणि रायत्याक एक नंबर आंबो.
तर आमका 50 आंबे गावले आणि आता आम्ही चाललो घराकडे. आणि मुंबईसून इलेलो आमचा माणूस फुल जोरात काम करता आंब्यासाठी. काय पण पप्पू चल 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 आंबे घेऊन चल. कोंबड्याने गळ घेतल्या ना. चल तू दिसत त्या वाटेन चल. चुकलंस तर आम्ही सांगतो तुका. पप्पूचा वजन कमी करूचा आमका. येताना 80 किलो होता त्याका 60 किलो करून पाठवूचा असा आमका. होय ना पप्पू. फुल जोरात काम करता एकदम मनापासून. पाचोडीवरच्या आंब्याच्या बागेनंतर आम्ही आता इकडे घराकडच्या आंब्याच्या बागेवर इलो. वाव बघ सर जसा मस्त की धरलेलो. नाही कच्चा आंबा. पातळीवरच्या आंब्याच्या बागेनंतर इकडे तर आम्ही आमच्या घराकडच्या बागेकडे इलो. आणि हैसर एक बिटकी असा. तर ह्या बिटकीवर पण आंबे आहेत हे बघा. वाव. आणि सर खाली पण लय पडलेत. तो बघा कलर बघा. ह्यो आंबा आमचो खारात घालूक आणि लोणच्यासाठी बेस्ट आहे. पण आम्ही आता ह्याचा रायता पण करतलो. इधर ह्यो ठेव आंबो. आम्ही घमेला सगळे जमा करतो. ह्या आंब्याक आंबे बघा किती आहेत ते. पाना कमी आणि आंबे जास्त असत. हे बघा तुफानी. पपल्या काढ रे आंबे. पिकलेले काढ. वरचे पिकलेले काढण्यापेक्षा हे खाली फक्त असलेले निवडतो. इकडे एक गावलो माका. यो खराब असा का मुंगे लागले. ह्यो एक असं चांगलो. अजून काय आहेत रे. इथे काढू नको कच्चे. ह्यो एक असा मस्त पैकी. हे बघा. तर हे आता आम्ही आंबे सर ह्याच्यात टाकतो. एवढे गावलेत आंबे. हे आपण बागेतून आणलेले आंबे आहेत आणि आता ते आपण क्लीन करून घेतलेत. तर आता ह्या आंब्यांचा रस काढणार आहोत. हे आंबे पूर्ण सोलणार आणि ह्याची साल आणि पारांबी ही आपण वेगळी करणार आहोत. आणि आता आपले शेफ आहेत पप्पू. मुंबईचे शेफ आणलेले आहेत खास. आणि आता पप्पू हे पूर्ण आंबे वगैरे क्लीन करतोय. हे आपण सगळे पारांबे सोलून घेतलं आणि ही इकडे साल आणि जे काय कीड वगैरे किंवा आतमध्ये डाग वगैरे लागलेले आंबे होते ते आपण बाजूक काढलं. आणि आता फक्त आपण नेमके पारांबे ठेवतलो. बाकीचे जे पारांबे असतले ते व्यवस्थित पिळून घेतो. कारण सगळेच आपण पारांबे टाकलं तर रस त्याचं येतलो नाही. तर वेद आणि आई दोघं जण रस पूर्ण पिळून घेतात. आणि नंतर मग आपण मेन रेसिपीकडे जातलो. इकडे आपण टोप ठेवला. तापत जरा ठेवला. त्याच्यानंतर इकडे तेल घेतला आणि ह्यो आपण पूर्ण आंब्यांचो रस काढून घेतलेलो असा आणि फक्त नेमके पारांबे ठेवलो 5-6. आणि त्याच्यानंतर इकडे मसालो जिरा आणि मोहरी आपण याचं मस्तपैकी असो तडको देणार आहोत. पप्पू तेल घाल. पप्पू का मी शिकवतो. हे सोन्या. तर आपण थोडासा तेल घेतलं. आता आई आपण आता मोहरीची आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. 2 चमचे मोहरी. बस मोहरीचं आणि जिराचं मस्त असो एक फ्लेवर येतात का. मोहरी तडका टाक लागली. मोहरी तडका टाक लागली. पकड घे कुमार. पकड घे. थांब ढवळू. आता कढीपत्ता टाकून देत ना. जरा जास्त आग झाली म्हणून आपण आता थोडीशी बाहेर घेतला. आता आपण याच्यामध्ये मगाशी जी लसूण आपण झेजरलेलं
ते आपण टाकलो. टाक पप्पू लसूण. हा नको नको तू हे टाक. तू कढीपत्ता टाक. नाही कढीपत्ता नाही उडतलो. ओके कढीपत्त्याचा एक मस्त वास येतात. आता चांगला ढवळून घे. मसाला रेडी ठेव. आपण किती चमचे आहे मसाला टाकताला. आमचा मसालो जरा तिखट असा त्याच्यामुळे आम्ही 2च चमचे टाकतालो. तर तुमच्याकडे जर कसं तिखटपणा असतात मसाल्यावर त्याच्यावर डिपेंड असा. थांबवतो कढीपत्ता जरा चांगलं भाजून देत. मस्त जिरा अशी आणि मोहरी अशी तडतडली. जरा लसूण पण जरा अशी भाजलेला तो वास येऊ खयो तर मग मस्त वाटतं. आग इकडे फुल फ्लो मध्ये आग पेटता. मसाला टाकल्यानंतर लगेच ह्या टाकू काय ना गे. हो टाक 1 चमचे. पप्पू तर ढवळून घ्या चांगला नाही तर मसाला लागतो लो खाली. मसाला जरा करापलो की बेकार चव लागते म्हणजे थोडीशी वेगळी चव लागते. टाकू ना. ओके तर आपण आता फोडणी देतो. वाव मस्त. वाव बघा मस्त अशी करी इलेली असा तेलाची सॉलिड. आता चांगला आपण ढवळून घेतलो आहे का होय ना आई. जास्त काय कठीण रेसिपी नाही. फक्त आंबे जरा आणूकच जरा त्रास पडता. बाकी काय रेसिपीचा एवढा काय एकदम मेजर असं काय नाही. फक्त याच्यामध्ये जरा गूळ एक महत्वाचा असा. जिरा मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी आणि गूळ. तर आपण थोडंसं गूळ घेतलो आणि चवीपुरता मीठ टाकलं. गुळान काय होतं की काय काय आंबे जराशी आंबट वगैरे असतात. तुम्ही मगाशी बघितलंच असतातच की काय काय आंबे आंबट होते. त्याच्यामुळे तो एक जरा आंबटपणा जावसाठी म्हणून आपण गूळ टाकतो चवीपुरतो. आणि हे टाकूया ना आपण मीठ. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एक उकळी काढायची ना. ओके आणि एक उकळी काढायची. तर मग आपला मस्तपैकी असा आंब्याचा रायता रायवळ आंब्याचा रायता आपला रेडी होईल. तर कसा झाला तर मी तुमका सांगते. आता मी उकळी देऊसाठी जरा ठेवतो. आई किती वेळ ठेवूया यो. 2-3 मिनिटं फक्त. 2-3 मिनिटं फक्त. ओके जास्त नाही कारण आग ऐसर जास्त पेटतात त्यामुळे एका जास्त आपण उकळी नाही काढतलो. वाव व्यवस्थित ढवळतं. मीठ लागत आहे चांगला. आणि आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काय ऍड केलेलं नाही कारण जो आंब्याचा रस असा तोच आपण ठेवलेलो असो जाडसर. बस ओके चल झाकण मारून ठेव. अजून एक आईने आमका ट्रिक सांगितले ना की ह्यो जो आमरस असा ह्यो ज्यावेळी शिजताना जरा ढवळीत राहा खोया नाहीतर फुटता तो. कारण आग इकडे फुल असा लाकडा लावलेली आहेत त्याच्यामुळे जास्त आगीमुळे ह्यो कदाचित फुटात. तर एक 3 मिनिटं 2 ते 3 मिनिटं एका चांगला ढवळीत राहा खोया. आता फोडणीचा तर वास मस्त इलेलो असा. आपण आता 2 ते 3 मिनिटांनी भेटूया. 3 मिनिटांनी आता चांगली उकळी इलेली असा आणि आपण आता टेस्ट करून घेतो. तर जेनी बनवल्या ना पप्पू तर तोच टेस्ट करता. बस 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 पप्पू सांगा. मस्त आलेला. 1 नंबर. 1 नंबर. काय बोलतो. तुमच्याकडे तिकडे आमरस करतात ना गोड आमरस. ह्या कधी खाल्लेलास का आंब्याचा रायता. रायता नाव खाल्लेलं. फोडणीचा आमरस खाल्लेलं. हेच फोडणीचा आमरस. नवीन नाव असत रायता. तू नवीन नाव ठेवलं फोडणीचं आमरस. सॉलिड झाला. तर मंडळी जबरदस्त. हे आता आम्ही चुलीवरून उतरला आणि मस्तपैकी भाकरी बरोबर खातलं. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलो तो देखील आमका सांगा कमेंट करून. लिंबाची आपल्या लसूणची चव मस्त लागते एकदम 1 नंबर. आणि पारंबी खाऊन बघतो. पारंबी का आंबट वगैरे झालं की गोड झाला. मस्त आलाय. तिखट असा तिखट गोड. ओके आंबट गोड तिखट पूर्ण चव भारी. पूर्ण पपल्यांचा सगळा संपवलाय ना. आणि आता पारंबी आम्ही 1 पारंबी नाही 2 पारंबी आम्ही एक्स्ट्रा ठेवलेले होते. आता पपल्याने खाल्यानंतर जेवणाबरोबर आम्ही खातलो. ओके मंडळी
जर ह्यो तुमका व्हिडिओ कसो वाटला तर आमका नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते आमका कमेंट मध्ये सांगा. हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सुवर्ण कोकण या चॅनलला. नक्की. चला मंडळी, आता आम्ही आमरस खातालो मस्तपैकी.